टेम्पोचे केबिन डोक्यात पडून चालकाचा मृत्यू। पडलीहाळ येथील घटना मृत अथणी तालुक्यातील। टेम्पोचे केबिन सह उचलले जाणारे बॉनेट परत डोक्यावर येऊन जोराने पडल्याने चालकाचा जागीच मृत्यू झाला। संतोष लक्ष्मण देवरट्टी वय 30 राहणार मोळे तालुका अथणी असे मृत चालकाचे नाव आहे। ही दुर्दैवी घटना पडलीहाळ येथील शेतवडीत शनिवार दिनांक 12 रोजी सायंकाळी 6 वाजता घडली। याबाबत माहिती अशी की टेम्पोचे चालक आणि मालक संतोष देवरट्टी यांनी फुले वाहतुकीसाठी वाहन घेतली होती। ते शनिवार दिनांक 12 रोजी सायंकाळी लखनापूर येथील बाळासाहेब पाटील स्वामी यांच्या मालकीच्या पडलीहाळ हद्दीत झेंडूची फुले मुंबई बाजारपेठात नेण्यासाठी टेम्पो घेऊन आले होते। पाटील यांच्या शेतापासून संतोष टेम्पो मागे वळवत होते, यावेळी टेम्पो बंद पडला, त्यामुळे खाली उतरून संतोष यांनी बॉनेट उचलून मशीनची पाहणी करत होते। यावेळी उचललेले बॉनेट परत मागे येऊन संतोष यांच्या मानेवर अचानक आदळले, या मारामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला। या घटनेची माहिती मिळताच शेतमालक बाळासाहेब पाटील यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली। बॉनेट खाली सापडलेल्या संतोष यांना बाजूला घेण्याचा प्रयत्न केला, मात्र तत्पूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता। त्याची माहिती पोलिसांना समजताच मंडळ पोलीस निरीक्षक संतोष सत्यनाईक, बसवेश्वर चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी उपनिरीक्षक BS तळवार यांनी पंचनामा केला। रात्री उशिरा याबाबतची माहिती मृत संतोष यांच्या कुटुंबियांना दिली। कुटुंबियांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सरकारी महात्मा गांधी रुग्णालयात मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून नातेवाईकांच्या ताब्यात दिला। बसवेश्वर चौक पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली आहे।